So hello and welcome. Today we will discuss about the unit 4, which is animal type study, and in this semester we have scolodon to study. So basically scolodon, it is a fish, and all the fishes, they comes under the chordate group. So in previous semester 5, we studied a different phylums related to the non-chordate group. Non-chordate, also called as invertebrates. So in this semester we will discuss about the different phylums which comes under the chordata, and their representative examples we will study. We will also discuss about the classification of different chordate groups. So let's talk about the scolodon. So scolodon, it is a shark. Scolodon ha kay ahe? Shark ahe. And it is commonly called as dogfish. Commonly called as dogfish. Commonly tela dogfish aso mhantla jata. So why it is commonly called as dogfish? Because basically sharks have a very well developed sense of smell. Very well developed sense of smell, and this sense of smell, it is also called as olfaction. So their olfactory sense is highly developed. That's why this scolodon, it is called as Indian dogfish. So as we know, the superclass Pisces, it includes all the types of fishes. All the types means bony fishes, cartilaginous fishes, lung fishes, they are included in superclass Pisces. And all the fishes, they live in a water. Sagle je fish ahe te panyamadhe rahatat. So it may be freshwater fishes, it may be brackish water fishes, it may be marine water fishes. Manje samudracha panyamadhe, kharya panyamadhe, khadicha panyamadhe, kiwa godya panyamadhe rahnare sagle mase या सुपर क्लास स्पाइसेस मध्ये येतात. सो स्कॉलोडॉन हा फिशचाच एक रिप्रेझेंटेटिव आहे, आणि स्कॉलोडॉन ज्या ग्रुपमध्ये येतो त्यांना जनरली शार्क असं आपण म्हणतो. सो देर आर सो मेनी स्पेसिज ऑफ शार्क, आउट ऑफ विच स्कॉलोडॉन सोराकोवा इज वी विल डिस्कस इन दिस युनिट. सो बेसिकली let's discuss about the systematic position. Okay, so it belongs to kingdom Animalia, phylum Chordata, subphylum Gnathostomata, superclass is Pisces, class is Chondrichthyes, order is Squaliform, family is Carcharhinidae, genus is Scolodon, and species is Soracoa. So basically the जनरल कॅरेक्टर्स ऑफ कॉर्डेटा. कॉर्डेटा कुणाला म्हणायचं? ज्यांना पाठीचा कणा असतो डॉर्सल साईडला, त्यांना म्हटलं जातं कॉर्डेट, राईट. सो इन प्रिव्हियस सेमिस्टर वी हॅव नॉन कॉर्डेट. सो नॉन कॉर्डेट्स, दे डू नॉट हॅव डॉर्सल व्हर्टिब्रल कॉलम ऑर डॉर्सल नोटोकॉर्ड. इट इज कम्प्लिटली लॅकिंग, दॅट्स वाय कॉल्ड ॲज नॉन कॉर्डेट. व्हाईल ॲज इन कॉर्डेट दे हॅव a dorsal vertebral column or notochord. Then they have dorsal nerve cord. Then the chordates also shows cephalization. Cephalization means what? The concentration of sense organs into the head or anterior region of the body. Sense organs head madhe concentrate zhalele astat. For example, in case of ourself, we says there are 5 sense organs: eyes, nose, ear, tongue, skin, right? So out of which eyes, nose, ear, tongue, they are located into the head, and this process is called as cephalization. The concentration of sense organs into the anterior part of the body or into the head region. Okay, so in chordate we can observe cephalization. Then they are triploblastic, that means their development takes place from the 3 germ layers which are formed during the gastrulation. Okay, so gastrulation is one of the stage comes under the embryonic development. Then subphylum is Gnathostomata. So here Gnathos
It means jaw, and stomata refers to the mouth. So mouth is bounded by jaws. म्हणजे आपल्यामध्ये जर पाहिलं लोअर जॉ अपर जॉ प्रेझेंट असतो सर जॉ जर प्रेझेंट असेल तर त्याला म्हटलं जातं ग्नॅथोस्टोमॅटा. ओके असे सगळे ॲनिमल्स ग्नॅथोस्टोमॅटा या सब फायलमच्या अंडर येतात आणि ज्यांना जॉ नसतो माउथ असतं बट जॉज आर अपसेंट जॉलेस ते दुसऱ्या ग्रुपमध्ये येतात त्यांना म्हटलं जातं अग्नॅथा. सो द फिशेस दे हॅव वेल डेव्हलप्ड जॉ. ओके माउथ इज देअर अँड माउथ इज बाउंडेड बाय लोअर अँड अपर जॉ. सो ग्नॅथोस्टोमॅटा. सुपर क्लास इज पायसेस. सो व्हॉट आर दी जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दी पायसेस ऑर दी फिशेस. फिशेसचे जनरल कॅरेक्टर्स कोणते असतात की आपण ते कॅरेक्टर असेल तर आपण त्यांना फिश म्हणू शकतो. सो बेसिकली फिशेस हॅव स्पिंडल शेप बॉडी. स्पिंडल शेप किंवा स्ट्रीमलाईन बॉडी असते विच इज यूजफुल ड्युरिंग दी स्विमिंग. देन फिशेस हॅव फिन्स. फिशेस हॅव फिन्स. त्यांना फिन्स असतात मग इक्विलिब्रियमसाठी स्विमिंगसाठी डिरेक्शन चेंज करण्यासाठी फिन्स प्रेझेंट असतात. देन ऑल दी फिशेस हॅव अ लॅटरल लाईन. लॅटरल लाईन विच रन्स फ्रॉम दी हेड अप टू दी टेल. म्हणजे शरीराच्या लॅटरल साईडने. ओके फेंट लाईन आपल्याला दिसते तर ती असते लॅटरल लाईन अँड इट हॅज अ स्पेशली वेल डेव्हलप्ड सेन्सरी सेल्स. त्याच्यामध्ये सेन्सरी सेल्स प्रेझेंट असतात. देन क्लास इज कॉन्ड्रिक्थाईस. स्कॉलिडॉन जो आहे तो कॉन्ड्रिक्थाईस या क्लासच्या अंडर येतो. सो कॉन्ड्रिक्थाईस मीन्स वॉट. सो इन शार्क द एंडोस्केलेटन इट इज मेड अप ऑफ कार्टिलेज. सो शार्कमध्ये कार्टिलेजपासून एंडोस्केलेटन बनलेलं असतं. सो म्हणून त्यांना म्हटलं जातं कॉन्ड्रिक्थाईस. सो बेसिकली आपण फिश जर बघितले तर बोनी फिश असतात म्हणजे एंडोस्केलेटन बोन्सपासून बनलेलं असतं. आणि दुसरा एक ग्रुप येतो की ज्याच्यामध्ये बोन्स नसतात तर बोन्सऐवजी जे काय एंडोस्केलेटन आहे ते पूर्णपणे कार्टिलेजपासून बनलेलं असतं. देन ऑर्डर इज स्क्वॅलिफॉर्म. सो स्क्वॅलिफॉर्म म्हणजे काय तर बॉडी शेप जो आहे. ओके सो बॉडी इज टिपिकली स्पिंडल शेप. स्पिंडल शेप म्हणजे कसं तर हेडच्या बाजूला माउथच्या बाजूला जो शेप आहे तो निमुळता टेपरिंग होत जातो आणि टेलच्या बाजूला पुन्हा टेपरिंग होत जातो आणि मध्यभागी जो असतो बॉडीचा मधला भाग तो थोडासा फुगीर असतो. राईट असं आणि दोन्ही बाजूला निमुळता होत गेलेला त्याला म्हटलं जातं स्पिंडल शेप. देन फॅमिली इज कार्कॅरिनिडी अँड जीनस इज स्कॉलिडॉन अँड स्पेसिज इज सोराकोवा. सो दिस इज द सिस्टमॅटिक पोझिशन ऑफ स्कॉलिडॉन सोराकोवा. सो लेट्स डिस्कस अबाउट दी जिओग्राफिक डिस्ट्रीब्युशन. सो ॲज वी नो फिशेस दे आर ॲक्वॅटिक. सगळे फिश पाण्यामध्ये राहतात. सो मग मराईन वॉटर असतील ब्रॅकिश वॉटर असतील किंवा फ्रेश वॉटर असतील. सो शार्क्स आर दे लिव्ज इन मराईन वॉटर सॉल्ट वॉटर. राईट म्हणजे ते समुद्राच्या खाऱ्या पाण्यामध्ये राहतात. आणि हा जो डॉग फिश आहे त्याला इंडियन डॉग फिश देखील म्हटलं जातं किंवा सायंटिफिकली स्कॉलिडॉन असं म्हटलं जातं. सो स्कॉलिडॉन हॅज अ वाईड जिओग्राफिकल डिस्ट्रीब्युशन रेंजिंग फ्रॉम कुठून कुठपर्यंत आहे पा झंजीबार टू सिलॉन. सिलॉन म्हणजे श्रीलंकेचा पार्ट येतो. देन सिलॉन टू मलाय आर्किपिलॅगो. ओके मलाय मलेशियाचं आर्किपिलॅगो ऑफ द इंडियन ओशियन. ओके इंडियन ओशियनमध्ये जे आर्किपिलॅगो आहे आयलँड्स आहेत तिथपर्यंत. बे ऑफ बेंगॉल म्हणजे वेस्ट बेंगाल जे आहे तर त्याच्या समुद्रकिनारी देखील तो आढळतो. ईस्टर्न पॅसिफिक फ्रॉम मेक्सिको टू पनामा. पॅसिफिक महासागरामध्ये मेक्सिकोच्या समुद्रकिनाऱ्यापासून पनामापर्यंत तो आढळतो. वेस्ट इंडिज अँड ईस्टर्न कोस्ट ऑफ साऊथ अमेरिका. ओके सो हा जवळजवळ सगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. वाईड डिस्ट्रीब्युशन आहे. देन फॉसिल्स ऑफ स्कॉलिडॉन हॅव बीन डिस्कवर्ड इन दी जिओलॉजिकल स्ट्रॅटा फ्रॉम दी लोअर इओसिन टू लॅटर पिरियड. आता इओसिन काय आहे तर हा जिओलॉजिकल टाईमस्केलमधला एक पिरियड आहे. आपण जर इव्हॉल्युशन स्टडी केली तर वेगवेगळे इओन्स येतात इपॉक्स येतात पिरियड्स येतात. तर साधारण इओसिन पिरियडपासून ते नेक्स्ट पिरियडपर्यंत आत्तापर्यंत आपल्याला त्याचे फॉसिल रेकॉर्ड जे आहे ते आपल्याला सापडतं. सो व्हॉट इज दी सिग्निफिकन्स ऑफ स्कॉलिडॉन ऑर व्हॉट इज दी इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ स्कॉलिडॉन. त्याचं महत्त्व काय आहे इम्पॉर्टन्स काय आहे. सो शार्क्स आर प्रिडेसियस कार्निहोर्स फीड्स ऑन लोबस्टर्स क्रॅब्स अँड फिशेस. सो बेसिकली
इट इज अ कार्निहोर, म्हणजे तो काय करतो, शिकार करून शिकार करत असतो, किंवा ऑकेजनली जर ऑलरेडी डेड ॲनिमल असेल तर त्यावरती देखील तो फिडिंग करतात ते. ओके, म्हणजे ऑलरेडी डेड ऑर्गॅनिझम असेल आणि त्याच्यावरती फीड करत असतील तर त्याला जनरली म्हटलं जातं स्कॅव्हेंजिंग. ओके, सो शार्क्स आर प्रिडेटर, ते प्रिडेस गुड हंटर्स आहेत, शिकार करतात आणि त्यांचं जे फूड आहे ते मिळवतात. देन दे फीड्स ऑन इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट लॉबस्टर्स, क्रॅब्स अँड फिशेस, म्हणजे आपल्याला जे उपयोगी पडणारे लॉबस्टर्स आहेत, क्रॅब्स आहेत, फिशेस आहेत, यावरती देखील तो फीडिंग करतो. देन पुअर पीपल लिव्हिंग अलॉंग दी सी कोस्ट ईट डॉग फिशेस, सो डॉग फिशचा फूड म्हणून यूज केला जातो पण लिमिटेड प्रमाणामध्ये. वाईडली म्हणजे सर्रासपणे डॉग फिश जो आहे स्कॉलिडॉन त्याचा फूड म्हणून वापर केला जात नाही, बट पुअर पीपल्स अराउंड दी कोस्टल एरिया दे प्रेफर टू ईट द मीट ऑफ डॉग फिश ऑर द स्कॉलिडॉन. इट्स फ्लेश इज नॉट डेलिशियस बट इट इज हायली न्यूट्रिशियस, त्याचं जे मांस आहे ते त्याची जी टेस्ट आहे चव ती फार चवदार नसते, रुचकर नसते, परंतु न्यूट्रिशियस असतं. इट्स ड्राईड स्किन कॉल्ड ॲज शॅग्रीन, आता शार्कची जी स्किन आहे ती काढली जाते आणि ड्राय केली जाते, त्याला म्हटलं जातं शॅग्रीन. इट इज यूज्ड ॲज ॲन ॲब्रॅसिव्ह फॉर पॉलिशिंग फर्निचर. ओके, म्हणजे त्याचा पॉलिश पेपर म्हणून वापर केला जातो. ओके, म्हणजे जे सुतारकाम वगैरे करतात किंवा पॉलिशिंगचं काम करतात तर ते ड्राईड स्किन जी असते शार्कची त्याला शॅग्रीन असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. ड्राईड स्किन ऑफ शार्क इज कॉल्ड ॲज शॅग्रीन. इट इज यूज ॲज अ पॉलिश पेपर बाय कार्पेंटर्स. देन इट इज यूज्ड फॉर डिसेक्शन इन लॅबोरेटरीज ऑफ द कॉलेज अँड युनिव्हर्सिटी, सो इट इज अ गुड स्टडी मटेरियल. इट इज अ गुड स्टडी मटेरियल बिकॉज नाव the dissections have been banned, आता dissection वरती बंदी आहे, परंतु त्यापूर्वी स्कॉलिडॉन जो आहे तो गुड लॅबोरेटरी स्पेसिमन होता डिसेक्शनसाठी. मग मॉर्फॉलॉजी स्टडी असेल किंवा ॲनॉटॉमिकल स्टडी असेल त्यासाठी या स्कॉलिडॉनचा यूज केला जायचा. सो दिस इज द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ स्कॉलिडॉन. सो अबाउट दिस स्कॉलिडॉन, सो वी विल डिस्कस द हॅबिट, हॅबिटॅट, द कलर, शेप, साईज, ॲज वेल ॲज दी एक्स्टर्नल फीचर्स ऑर दी एक्स्टर्नल कॅरेक्टर्स ऑफ स्कॉलिडॉन. सो इट इज मराईन, तो समुद्राच्या पाण्यामध्ये आढळणारा शार्क आहे. सो स्कॉलिडॉन इट इज अ मराईन लाईक मोस्ट शार्क्स, इतर शार्कप्रमाणे तो मराईन आहे. इट इज फाउंड इन ऑल दी पार्ट्स ऑफ ओपन सीज. इट्स फॉर एक्झाम्पल इंडियन, पॅसिफिक अँड अटलांटिक ओशियन्स. इंडियन, पॅसिफिक अँड अटलांटिक ओशियन्समध्ये ते मोठ्या प्रमाणावरती सापडतात. इट इज कार्निहोरस, तो शिकार करून खातो किंवा मांस खातो. फीड्स ऑन क्रॅब्स, लॉबस्टर्स, वर्म्स अँड फिशेस, सो इट्स डायट मे ऑल्सो इन्क्लूड दी व्हरायटी ऑफ फूड अदर ऑर्गॅनिझम्स विच आर लिव्ज इन टू दी मराईन वॉटर. इट इज अ फास्ट स्विमर, सो बेसिकली सगळे शार्क हे फास्ट स्विमर असतात बिकॉज देअर बॉडी शेप इज इन अ सच अ वे दॅट दे कॅन स्विफ्टली स्विम इन टू दी वॉटर सो ॲज टू चेस देअर प्रे, म्हणजे त्यांचं जे प्रे असेल, भक्ष्य असेल, त्याचा पाठलाग करण्यासाठी त्यांचा स्पिंडल शेप अशी बॉडी असते, स्ट्रीमलाईन. सो इट इज अ फास्ट स्विमर ॲज दी बॉडी इज परफेक्टली स्ट्रीमलाईन्ड विदाऊट हॅव्हिंग रिजिड प्रोजेक्शन्स, म्हणजे बॉडीवरती अशा कोणत्याही प्रोजेक्शन्स नसतात की ज्यामुळे स्विमिंगमध्ये अडथळा येऊ शकतो किंवा रेझिस्टन्स होऊ शकतो. सेक्सेस आर सेपरेट, दॅट मीन्स मेल अँड फिमेल दे आर इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल्स, मेल वेगळा असतो, फिमेल वेगळा असतो, विथ कॅरेक्टरिस्टिक सेक्स्युअल डायमॉर्फिझम. देन स्कॉलिडॉन इज व्हिव्हीपॅरस. व्हिव्हीपॅरस म्हणजे काय, जे जनरली पिल्लांना जन्म देतात त्यांना व्हिव्हीपॅरस असं म्हटलं जातं. अंडी जे देतात, एग लेईंग जे असतात त्यांना ओव्हीपॅरस असं म्हटलं जातं, आणि जे डायरेक्ट पिल्लांना जन्म देतात त्यांना व्हिव्हीपॅरस असं म्हटलं जातं. सो इट इज व्हिव्हीपॅरस दॅट इज प्रोड्युसिंग लिव्हिंग यंग वन्स दॅट डेव्हलप इनसाइड दी युटेराय, मग ते बॉडीमध्येच डेव्हलप होतात आणि मग त्यांना बर्थ दिली जाते. सो एक्स्टर्नल कॅरेक्टरिस्टिक्स, सो इन दिस पॉईंट वी विल डिस्कस अबाउट दी साईज, शेप,
as well as coloration of the scolodon. So dogfish, scientifically called as scolodon, has a long laterally compressed spindle shaped body tapering at both the ends. Magashi apan baghitla elongated body aste ani laterally mhanje kay tar apli jar body apan baghitli tar samorchi ji baju aste potakadchi chehryakadchi tar ti aste ventral side, opposite side, back side ji aste ja bajula patichha kana ahe ti aste dorsal side, ani hatachi ji baju aste दोन्ही साईडने तर ती असते लॅटरल साईड. सो बॉडी इज लॅटरली कॉम्प्रेस्ड इन केस ऑफ स्कॉल्युडॉन अँड इट इज स्पिंडल शेप. द फुल ग्रोन स्पेसिमन मेजर्स फ्रॉम 30 to 60 सेंटीमीटर इन लेंथ. म्हणजे अडल्ट जो आहे वेल ग्रोन तो साधारण 1 फुटापासून 2 फुटापर्यंत वाढतो. ओके, जास्तीत जास्त 2 फुटापर्यंत त्यांची लेंथ आपल्याला पाहायला मिळते. द कलर ऑफ द बॉडी इज डार्क ग्रे अबो. म्हणजे डॉर्सल साईडला ज्या बाजूला पाठीचा काना असतो त्या बाजूला डार्क ग्रे असते, आणि आपण डॉर्सल साईडकडून जसजसं आपण व्हेंट्रल साईडकडे येऊ म्हणजे पाठीमागच्या बाजूकडून पाठीचा काना ज्या बाजूला असतो त्या बाजूने जर आपण पोटाच्या बाजूला आलं तर कलर जो आहे तो फेंट होत जातो, पण डॉर्सल साईडला एक्झॅक्टली जास्त डार्क असतो. जसजसं आपण खाली येऊ पोटाच्या बाजूला तसतसा तो कलर जो आहे तो फेंट होत जातो. सो बॉडी इज डार्क ग्रे अबो अँड पेल व्हाईट बिनीथ. व्हेंट्रल साईडला पोटाच्या बाजूला पेल व्हाईट कलरची स्किन असते. व्हाईल द पोर्शन्स ऑफ द कॉडल फिन आर मोर ऑर लेस डार्क. म्हणजे काही कॉडल फिन असतात, कॉडल फिन म्हणजे टेल फिन, शेपूट जे असतं त्याला जे फिन्स असतात तर त्यांना म्हटलं जातं कॉडल फिन. तर त्यांचा कलर मात्र मोर ऑर लेस डार्क, ते जास्त फेंट नसतात. बॉडी सर्फेस इज रफ ड्यू टू द बॅकवर्डली डायरेक्टेड स्पाइन्स ऑफ प्लॅकॉइड स्केल्स एम्बेडेड इन डर्मिस. म्हणजे आपण जर स्किन पाहिली त्याची स्कॉल्युडॉनची किंवा कोणताही शार्क घेतला तर स्किन खूप रफ असते, मऊ नसते, सॉफ्ट नसते, इट इज व्हेरी रफ. दॅट्स वाय द ड्राईड स्किन इज यूज ॲज अ पॉलिश पेपर. आपण मागाशीच इकॉनॉमिक इम्पॉर्टन्समध्ये बघितलं, जी वाळवलेली त्याची स्किन असते त्याचा पॉलिश पेपर म्हणून यूज केला जातो, एवढी ती रफ असते. तर रफ का असते? बिकॉज द स्किन ऑफ स्कॉल्युडॉन कन्सिस्ट ऑफ प्लॅकॉइड स्केल्स विच आर बॅकवर्डली डायरेक्टेड. मी इथे खाली 2 डायग्राम दिलेले आहे, एक स्केच आहे, एक फोटोग्राफ आहे. तर ते ती जी डायग्रॅम आहे इट रिप्रेझेंट द स्ट्रक्चर ऑफ प्लॅकॉइड स्केल. ते प्लॅकॉइड स्केलचं जनरल स्ट्रक्चर असतं. मग उजव्या बाजूला कॉर्नरमध्ये दाखवले पा डॉर्सल आणि व्हेंट्रल व्ह्यू दाखवलेला आहे प्लॅकॉइड स्केलचा. मग आपल्याला तिथे ट्रायडंट स्पाईन म्हणजे 3 टोकात असलेला स्पाईन दिसतो. तिथे 3 टोकं असलेला बेसला शंकरपाळ्याच्या आकाराचा रोमबॉयडल शेपमध्ये बेसल प्लेट दिसते, आणि त्या बेसल प्लेटच्या सेंटरला ओपनिंग ऑफ पल्प कॅव्हिटी. पल्प म्हणजे काय? त्याच्यामध्ये सॉफ्ट टिश्यू असतात. बाहेरून हा जो प्लॅकॉइड स्केल आहे हा हार्ड असतो, परंतु सेंटरला मात्र छोटीशी अशी कॅव्हिटी असते, त्याला म्हटलं जातं पल्प कॅव्हिटी. सेम टाईप ऑफ कॅव्हिटी इज कॅन बी सीन इन दी स्ट्रक्चर ऑफ अवर टीथ. म्हणजे आपला जर दात बघितला बाहेरून टणक असतो परंतु सेंटरला छोटीशी अशी कॅव्हिटी असते, तिला म्हटलं जातं पल्प कॅव्हिटी. सो बॉडी डिव्हिजन्स. सो बेसिकली द बॉडी ऑफ शार्क ऑर द स्कॉल्युडॉन कॅन बी डिव्हिजिबल इन टू हेड, ट्रंक अँड टेल. ओके, इथे डायग्रॅममध्ये पहा, हँड स्केच डायग्रॅम आहे, त्यामध्ये दाखवलेलं आहे की अँटेरियर साईड ज्या बाजूला माउथ आहे, डोकं आहे, हेड, आणि तिथे लाईन पण दाखवलेली आहे मार्जिन की हेड कुठपर्यंत आहे, ट्रंक कुठपर्यंत आहे आणि टेल कुठपर्यंत आहे ते. सो आपण जर पाहिलं हेड, ट्रंक आणि टेल, कोणता बॉडीचा सेक्शन सगळ्यात मोठा दिसतोय बरं? तर तो आहे टेल, राईट. सो दी बॉडी कॅन बी डिव्हिजिबल इन टू हेड, ट्रंक अँड टेल, बट देर आर नो डिस्टिंक्ट बाउंड्रीज बिटवीन दिस 3 डिव्हिजन्स. म्हणजे जरी ह्या 3 डिव्हिजन होत असतील परंतु त्यांच्यामध्ये अशी डिस्टिंक्ट बाउंड्री नाही आहे, म्हणजे असं सेपरेटर नाही आहे की ती सेपरेट करते ही सेगमेंट ही सेगमेंट असं. जसं आपल्यामध्ये जर बघितलं तर हेड आणि ट्रंक यांना जोडणारा भाग असतो नेक, मान असते की नाही, बरोबर.
तसं इथे आपल्याला मान दिसते का नेक दिसते का नो, नेक इज कम्प्लिटली अब्सेंट. सो देर आर नो एनी डिस्टिंक्ट बाउंड्रीज बिटवीन दिस थ्री रीजन. बट बॉडी कॅन बी डिव्हिजिबल इन टू हेड, ट्रंक अँड टेल. सो वी विल डिस्कस अबाउट दी बॉडी स्ट्रक्चर्स विच आर प्रेझेंट इन ईच डिव्हिजन ऑफ दी बॉडी. ओके, सो हेड मग त्याचं स्ट्रक्चर, त्याच्यामध्ये असलेले ॲपेंडेजेस, ट्रंकमध्ये असलेले ॲपेंडेजेस, टेलमध्ये असलेले ॲपेंडेजेस. सो आपण जर कम्पेअर केलं हे तिन्ही सेक्शन तर टेल सेक्शन हा मोस्ट लॉंगर पार्ट ऑफ दी बॉडी. ओके, म्हणजे ट्रंक आणि हेडला एकत्र केलं तर त्यापेक्षाही लेंथ जास्त असते टेलची. आणि टेल जी आहे ती आपण शार्कमध्ये पाहिले, इथे डायग्रॅममध्ये दिसते पहा, इट इज हिटेरो सर्कल टेल अँड इट इज दी युनिक फीचर ऑफ ऑल दी शार्क. सगळ्या शार्कमध्ये आपल्याला याच प्रकारची टेल पाहायला मिळते. म्हणजे टेल लोब जे आहेत, वरचा लोब आणि खालचा लोब जो आहे ते अनइक्वल असतात. अप्पर लोब इज इलॉन्गेटेड व्हाईल लोअर लोब इज नॅरो अँड शॉर्ट. वरचा जो लोब आहे तो मोठा असतो, खालचा जो लोब असतो टेल लोब तो छोटा असतो. म्हणून हे अनइक्वल लोब असतात, त्यामुळे म्हटलं जातं या टेलला हिटेरो सर्कल टेल. हिटेरो म्हणजे डिफरंट, हिटेरो सर्कल टेल. सो हेड, फर्स्ट बॉडी डिव्हिजन. सो इट कन्सिस्ट ऑफ अ पेअर ऑफ आईज, अ फाईव्ह पेअर्स ऑफ गिल क्लेफ्ट. आता इथे डायग्रॅममध्ये पाहिलं तर आय जिथे दाखवला आहे डोळा, आपल्याला एकच बाजू दिसते पलीकडची बाजू त्या बाजूला, राईट. सो डोळ्याच्या पाठीमागे पाच अशा रेषा दाखवलेल्या आहेत पा, तर त्या असतात गिल क्लेफ्ट, म्हणजे ते गिल्स असतात. आणि गिल्स कोणत्या सिस्टीमचा पार्ट असतो? तर रेस्पायरेटरी सिस्टीम. परंतु शार्कमध्ये, इथे स्कॉलिडॉनमध्ये किती पेअर्स असतात? फाईव्ह पेअर्स ऑफ गिल क्लेफ्ट, म्हणजे डाव्या बाजूला पाच आणि उजव्या बाजूला देखील पाच, असे पाच गिल क्लेफ्ट आपल्याला पाहायला मिळतात. पाच, फाईव्ह पेअर्स ऑफ गिल क्लेफ्ट ऑन ईच साईड. देन अ पेअर ऑफ नॉस्ट्रिल. सो जस्ट अँटेरियर टू माउथ, जिथे माउथ आहे त्याच्या पुढे जर बघितलं तर तिथे नॉस्ट्रिल प्रेझेंट असते. ओके, अँड नॉस्ट्रिलमध्ये असते ऑल्फॅक्टरी सॅक, ऑल्फॅक्टरी सॅक विच इज यूज्ड फॉर ऑल्फॅक्शन. आणि ऑल्फॅक्शन म्हणजे काय? सेन्स ऑफ स्मेल. देन अ स्नाउट, हेडचा पुढचा जो प्रोलॉंग ऑर इलॉन्गेटेड पार्ट आहे, डॉर्सो व्हेंट्रली कॉम्प्रेस्ड, म्हणजे वरच्या आणि खालच्या बाजूने असं त्याला कॉम्प्रेस केल्यासारखं ते स्ट्रक्चर दिसतं. डॉर्सो व्हेंट्रली कॉम्प्रेस्ड, चपटा असा भाग दिसतो, त्याला म्हटलं जातं स्नाउट. अँड व्हेंट्रल माउथ. सो दीज आर दी ॲपेंडेजेस प्रेझेंट इन टू दी हेड. कोणकोणते आहेत? अ पेअर ऑफ आईज. सो बेसिकली स्कॉलिडॉनला व्हिजन जी आहे ती पुअरली डेव्हलप असते. इन केस ऑफ स्कॉलिडॉन व्हिजन इज आयसाईट इज पुअरली डेव्हलप अँड इट इज ब्लॅक अँड व्हाईट. कलर व्हिजन नसते, ब्लॅक अँड व्हाईट व्हिजन असते, इट इज पुअरली डेव्हलप. दॅट्स वाय इट्स सेन्स ऑफ स्मेल इज हायली डेव्हलप्ड. परंतु तो त्याचं जे प्रे आहे ते स्मेलच्या मदतीने शोधून काढतो. देन फाईव्ह पेअर्स ऑफ गिल क्लेफ्ट यूजफुल फॉर रेस्पिरेशन. देन पेअर ऑफ नॉस्ट्रिल, इट इज यूजफुल फॉर ऑल्फॅक्शन. स्नाउट, इलॉन्गेटेड पोर्शन ऑफ द हेड विच एक्सटेंड्स बियॉन्ड द माउथ ऑर बियॉन्ड द नॉस्ट्रिल, त्याला म्हटलं जातं स्नाउट. अँड स्नाउट हॅज अ स्पेंज वेल डेव्हलप सेन्सरी सेल्स. त्या स्नाउटमध्ये देखील सेन्सरी ऑर्गन्स प्रेझेंट असतात. त्या सेन्सरी ऑर्गनला म्हटलं जातं ॲम्प्युली ऑफ लोरेन्झिनी. ॲम्प्युली ऑफ लोरेन्झिनी ह्या त्या स्नाउटवरती, डॉर्सल आणि व्हेंट्रल साईडवरती प्रेझेंट असतात. अँड दी माउथ विच इज व्हेंट्रली सिच्युएटेड. इथे जर शार्कमध्ये पाहिलं तर माउथ कोणत्या बाजूला असतं? व्हेंट्रल साईडला असतं पा, ते पुढच्या बाजूला नाही. जसं आपण नदीमध्ये, आपल्या नदीमध्ये सापडणारे फिश पाहिलं तर त्यांचं माउथ कुठे असतं? तर बॉडीच्या एका टोकाला असतं, अँटेरियर एंडला. परंतु इथे अगदी टोकाला नाही आहे, ते व्हेंट्रल साईडला थोडंसं पाठीमागे आहे. देन ट्रंक. सो इथे डायग्रॅममध्ये जर तुम्ही बघितलं तर ॲरो दाखवलेत पा, तो ॲरोच्या मधला भाग जो आहे तो आहे ट्रंक. सो ट्रंक इज ऑलमोस्ट इलिप्टिकल. इलिप्टिकल थोडासा असा फुगीर असा भाग असतो, इलिप्टिकल इन ट्रान्सवर्स सेक्शन. टी एस जर घेतला तर आपल्याला असा इलिप्टिकल शेप दिसतो. अँड इट्स थिकेस्ट पार्ट लाईंग इन फ्रंट ऑफ द मिडल ऑफ द बॉडी. ओके, सो हा जो भाग आहे यामध्ये सगळ्यात थिकेस्ट जो पार्ट असतो बॉडीचा तो इथे येतो. द ट्रंक ग्रॅज्युअली टेपर्स बिहाइंड इन टू द टेल. मग ट्रंक पाठीमागे जाताना काय होतं? नॅरो नॅरो होत जातं. ओके, आणि आपण जर बघितलं इथे डायग्रॅममध्ये
जिथे मेडियन फिन आहे, मधला जे फिन आहे तिथे सगळ्यात ब्रॉड सेक्शन असतो, आणि तिथून पुढे आपण टेलच्या बाजूला गेलं तर बॉडी निमुळती होत जाते, टेपरिंग होत जाते. ओके, अँड ट्रंकमध्ये कोणकोणते स्ट्रक्चर दिसतात आपल्याला इथे? तर आपल्याला दिसतात इथे मेडियन फिन, मेडियन फिन दिसतो, ॲज वेल ॲज पेक्टोरल फिन. गिल्सच्या तिथे खाली जे फिन्स असतात ते जोडीने असतात, डावीकडे आणि उजवीकडे असे दोन्ही बाजूने फिन्स असतात ते, आणि ते असतात पेक्टोरल फिन. सो पेअर्ड फिन झाला हा, आणि पाठीमागे जे आहे व्हेंट्रल साईडलाच त्या ॲरोच्या तिथे, पाठीमागच्या ॲरोच्या तिथे पोटाच्या बाजूला जे फिन दिसतो तर तो आहे पेल्विक फिन. सो पेल्विक फिन आणि पेक्टोरल फिन दीज आर पेअर्ड फिन्स, पेअर्ड फिन्स ते जोडीने प्रेझेंट असतात. आणि जर मेडियन फिन पाहिला आपण डॉर्सल साईडला तर तो अनपेअर्ड असतो, एकटाच असतो असं. देन दी टेल. सो पेल्विक फिन्सपासून पाठीमागे, पाठीमागपर्यंत जो बॉडीचा पार्ट असतो त्याला टेल असं म्हटलं जातं. सो टेल इज लॅटरली कॉम्प्रेस्ड, ओके, साईडने कॉम्प्रेस झालेली असते, अँड इट इज बेंड अपवर्ड. इथे डायग्राममध्ये दिसते पहा, स्लाइटली वरच्या बाजूला बेंड झालेली आहे, ॲट अ स्मॉल अँगल अँड फ्रिंज्ड विथ कॉडल फिन. आणि कशामध्ये गेलेली आहे ती? कॉडल फिनमध्ये, म्हणजे टेल फिनमध्ये गेलेली आहे. सच अ टेल इज नोन ॲज हिटरोसर्कल टेल. कारण डायग्राममध्ये जर बघितले अप्पर लोब आणि लोअर लोब हे अनइक्वल असतात, दॅट्स वाय कॉल्ड ॲज हिटरोसर्कल टेल. आता इथे आपण या अगोदरचा जो सेक्शन पाहिला ट्रंक, त्या ट्रंकमध्ये पेल्विक फिन जी असतात, पेल्विक फिन, तर त्याच्या मध्यभागी क्लोयाका असते. क्लोयाका म्हणजे काय? इट इज कॉमन ओपनिंग फॉर एक्सक्रेटरी अँड रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. आणि ती जी ओपनिंग असते, क्लोयाकल अपर्चर, हे कुठे प्रेझेंट असतं? पेल्विक फिनच्या मध्यभागी, मिडलला, तिथे ते प्रेझेंट असतं. ओके, सो पेअर्ड फिन, सो टू पेक्टोरल अँड टू पेल्विक फिन्स कन्स्टिट्यूट दी लॅटरल पेअर्ड फिन्स. ओके, लॅटरल फिन किंवा पेअर्ड फिन असं म्हटलं जातं यांना. आणि पेअर्ड फिन म्हटलं की पेक्टोरल आणि पेल्विक फिन, एक गिल्सच्या तिथे खाली व्हेंट्रल साईडला आणि एक क्लोयाकाच्या तिथे दोन्ही बाजूला ते पेल्विक फिन असतात, आणि ते जोडीने असतात, पेअरमध्ये असतात. पेक्टोरल फिन्स आर लार्ज अँड आर सिच्युएटेड पोस्टेरियर टू दी गिल क्लेफ्ट. गिल क्लेफ्टच्या तिथे पाठीमागच्या बाजूला तिथे पेक्टोरल फिन प्रेझेंट असतात, व्हेंट्रो लॅटरल पोझिशनवरती. पेल्विक फिन्स आर मच स्मॉलर, म्हणजे जर आपण कम्पॅरिझन केलं पेक्टोरल आणि पेल्विक फिन तर पेक्टोरल फिन लार्ज असतात, पेल्विक फिन छोटे असतात. इन फिमेल्स दीज आर सिम्पल, दीज आर सिम्पल म्हणजे पेल्विक फिन्स. इन फिमेल्स पेल्विक फिन्स आर सिम्पल, बट इन मेल्स, पण मेल्समध्ये ईच ऑफ देम इज कनेक्टेड विथ कॉप्युलेटरी ऑर्गन कॉल्ड ॲज मिक्झिप टेरिजियम. ओके, काय म्हटलं जातं? मिक्झी टेरिजियम. ओके, पी सायलेंट आहे, मिक्झी टेरिजियम. सो दिस मिक्झी टेरिजियम इज ऑल्सो कॉल्ड ॲज क्लॅस्पर. ओके, सो मेल्समध्ये पेल्विक फिनला अ रॉड लाईक स्ट्रक्चर, कॉप्युलेटरी स्ट्रक्चर अटॅच असतं, त्याला म्हटलं जातं मिक्झी टेरिजियम किंवा क्लॅस्पर. अँड क्लॅस्पर इज रॉड लाईक इन ॲपिरन्स, रॉडसारखं दिसतं, हॅविंग अ डॉर्सल ग्रू लिडिंग टू दी सायफोन ॲट इट्स बेस. सो क्लॅस्पर इज मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, किंवा आपण त्याला म्हणू शकतो मेल कॉप्युलेटरी ऑर्गन, अँड इट इज अटॅच टू द इनर साईड ऑफ द पेल्विक फिन इन केस ऑफ मेल. सो आपण मेल आणि फिमेल कसं ओळखू शकतो? जर आपण पेल्विक फिन पाहिलं, त्याच्या आतल्या बाजूला जर रॉडसारखं स्ट्रक्चर असेल, आता रॉडसारखं म्हणजे कसं, इथे पा डायग्रॅम आहे, ह्या डायग्रॅममध्ये दिसत आहे पेल्विक फिन, ओके, जोडीने आहे लेफ्ट आणि राईटला, आणि त्याच्या आतल्या बाजूला असं रॉड लाईक स्ट्रक्चर दिसतं, या स्ट्रक्चरला म्हटलं जातं मिक्झी टेरिजियम ऑर क्लॅस्पर. सो क्लॅस्पर जर प्रेझेंट असेल तर मेल, आणि क्लॅस्पर जर नसेल तर तो स्पेसिमन असतो फिमेल. सो दिस इज दी सेक्स्युअल डायमॉर्फिक कॅरॅक्टर. हे सेक्स्युअल डायमॉर्फिक कॅरॅक्टर म्हणून देखील आपण यूज करू शकतो. सेक्स्युअल डायमॉर्फिझम म्हणजे काय? इट इज दी फिनॉमिनॉन बाय विच वी कॅन डिस्टिंग्विश बिटवीन मेल अँड फिमेल. ओके, बाय युझिंग सर्टन एक्सटर्नल कॅरॅक्टर्स. सो दी external characters that we can use to distinguish between male and female are known as sexual dimorphic characters.
ओके त्याला म्हटलं जातं सेक्सुअल डायमॉर्फिक कॅरेक्टर. सो दिस इज दी सेक्सुअल डायमॉर्फिक कॅरेक्टर इन केस ऑफ स्कॉलिडॉन. जर पेल्विक फिनला आतल्या बाजूने असं रॉड लाईक स्ट्रक्चर असेल त्याला म्हटलं जातं क्लॅस्पर तर मेल, आणि क्लॅस्पर नसेल तर तो स्पेसिमन असतो फिमेल. सो आपण एक्सटर्नल कॅरेक्टर्स जे आहेत मग त्यामध्ये हॅबिट, हॅबिटॅट, एक्सटर्नल कॅरेक्टर्स, बॉडी डिव्हिजन्स, क्लासिफिकेशन आपण आज स्टडी केलेलं आहे, डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण ॲनॉटॉमी जी आहे त्याला सुरुवात करू.